ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा। पुन्हा एकदा खूप स्वागत आहे सगळ्यांचं। आणि आपण सुरुवात करण्यापूर्वी भगवंतांचं दर्शन घेऊया। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, भगवंताला साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊ, त्यांना साष्टांग दंडवत आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण 6व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत। त्याआधी थोडीशी उजळणीची 5व्या अध्यायाची, कारण खूप जोडलेले आहेत सगळे अध्याय, जसं मी पहिल्याच अध्यायापासून सांगितलं। आणि म्हणून मग हा कर्मयोगाचा शेवटचा टप्पा आज आपण बघणार आहोत, की या कर्मयोगातून जी भक्ती साधली जाते, आणि भक्ती हा सर्वोच्च टप्पा आहे। आणि हे आज जाणण्यासाठी की सर्वोच्च मार्ग हा भक्तीचा मार्ग आहे, ज्या कर्मातून आपण भक्ती साधतोय ती प्रत्यक्ष भक्ती काय आहे हे उद्यापासून आपण जाणणार आहोत। 7व्या अध्यायापासून प्रत्यक्ष भक्ती योगाला सुरुवात होणार आहे। तर अशा या कर्मयोगाच्या शेवटच्या टप्प्यावर आज भगवंतांनी संन्यास म्हणजे ध्यान योगाबद्दल आपल्याला जाणायचंय। त्याआधी ज्या कर्म संन्यास योग, मग ज्या आपण कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे, की कर्माचा संन्यास करू नकोस, कर्माला टाळू नकोस, तर ते कर्म निष्काम पद्धतीने कर आणि ते भगवंतांना अर्पण कर। आणि म्हणूनच इथे कुठेतरी आपल्याला जाणायचंय की नुसतंच ते फक्त फलगू वैराग्य नकोय, जे अपूर्ण वैराग्य जाणलं जातं। जे माताजींनी शेवटी प्रश्न विचारला होता त्याला उत्तर दिलं होतं, की फक्त सेल्फ रिअलायझेशन, फक्त आपल्याला त्या भौतिक गोष्टींचा कुठेतरी मोक्षाच्या मार्गामध्ये अडथळा येतोय म्हणून त्याग करायचा, तर ते कुठेतरी अपूर्ण वैराग्य आहे। कारण मग जर उदाहरणार्थ की पैसा मला नकोय, पैसा मोहमायेत अडकवतोय, पण पैसा कुठेतरी नकोय त्याचा त्याग केलाय, पण थोडे दिवसांनी पुन्हा ती साशंक परिस्थिती कुठेतरी पुन्हा त्या गोष्टीमध्ये अडकण्याची भीती निर्माण होते, आणि म्हणूनच ते पूर्णपणे वैराग्य नसतं। ज्या प्रभुपादांनी आपल्याला उदाहरण दिलं की मायक्रोफोन वापरायचे नाही, इतर कुठल्याही गोष्टी संन्यासानी वापरायचं नाही। अहो, तुमचं काय आहे म्हणून तुम्ही संन्यास करताय? जे काही आहे ते कृष्णाचं आहे आणि ते कृष्णासाठीच अर्पण करा, कृष्णासाठीच वापरा, कृष्ण सेवेसाठीच वापरा। आणि म्हणून प्रभुपादांनी सांगितलं, तो मायक्रोफोन आम्ही त्यासाठी वापरतो, ज्या व्हॅनमधनं आम्ही जातो ती आम्ही भगवंतांची जे काही भगवद्गीतेच्या पुस्तकांचं वाटप केलं जातं आणि ज्या काही सेवा दिल्या जातात त्या सर्वांसाठी त्याचा उपयोग केला जातो। आणि म्हणूनच मग कुठल्याही प्रकारचं ते फलगू वैराग्य न ठरता एक वैष्णव जेव्हा पूर्ण भक्त जेव्हा त्या कृष्ण सेवेमध्ये स्वतःला झोकून देतो, तेव्हा ते त्याच्यासाठी बंधन उरत नाही। आणि म्हणूनच मग ती कुठल्याही मोहमायेचा, कुठल्याही मटेरियल गोष्ट ही त्याच्यासाठी मटेरियल राहत नाही, मग ती आध्यात्मिकच बनते आणि ती भगवंतांच्या सेवेमध्ये वापरली जाते। अहो, जिथे देह आपला नाहीये,
जिथे परमात्म्याचा अंश आहे, आपला आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, तिथे तुम्ही काय संन्यास घेणार आणि कुठल्या गोष्टीचा संन्यास घेणार? पण ती कृतज्ञतेची भावना महत्वाची आहे. आणि म्हणून ते कृष्ण भावना भावित कर्म आपण बघितलं, की कर्माला टाळू नका. मग ते ती कुठेतरी कर्माला टाळणं तिच्यातनं शॉर्टकट आहे हो तो. आणि म्हणून मग ज्या सत्वगुणामध्ये सुद्धा मनुष्य बांधला का जातोय? सुखाशी बांधला जातोय आणि म्हणून त्याच्या पलीकडे जाण्यासाठी, म्हणून कृष्ण भावना भावित जे कर्म आहे, कृष्ण भावनेने युक्त जो भक्त आहे, तो निश्चितच या सगळ्या गोष्टीला खूप निराळ्या प्रकारे, कारण त्यांनी स्वतःवर तो आत्मसंयम मिळवलेला असतो आणि आध्यात्मिक मार्गावर तो प्रगती करत असतो. आत्मसाक्षात्कारी, की मी शरीर आहे, शरीर नसून आत्मा आहे, ही गोष्ट पूर्णपणे आत्मसात करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच ते निष्काम पद्धतीने कर्म करणं, की जसं भगवंतांचं जन्म कर्मच्या मे दिव्यम, ज्या जन्माला आणि कर्माला भगवंतांनी ज्यांनी भगवंतांच्या जन्म कर्माला जाणलेला आहे, तो निश्चितच, की ज्या भगवंतांनी सगळं कर्म करून त्याच्यापासून ते अलिप्त आहेत, मग कुठल्याही कर्म फळाची त्यांना अपेक्षा नाहीये, की मी या गायींचं रक्षण केलं तर मला त्यातून काय फळ मिळणार आहे, किंवा मी सुदामाची सेवा करतोय आहो ती मित्र म्हणून, सखा म्हणून, ज्या अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करतोय स्वतःहून, की माझ्याकडे काही नाहीये, मी फक्त एकटा असेन आणि मी युद्धही करणार नाही, पण प्रत्यक्ष भगवंत ऋषिकेश, जे सर्व इंद्रियांचं नियंत्रण करणारे असे ऋषिकेश जिथे प्रत्यक्ष आहेत, तिथे अर्जुनाला दुसरं काय पाहिजे? आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की ज्यांनी हे जन्म कर्माचं रहस्य जाणले, तो पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये परत येणार नाही, कारण ते कर्म बंधनातून तो मुक्त असेल. आणि मग ज्या शांती सूत्राला, की हे सगळं जो जाणतो आहे, मग जे जाणून घेतो आहे, जसं आपण परवाच्या अध्यायामध्ये भगवंत, की कशा प्रकारे एका उत्तम आध्यात्मिक गुरुकडून तद्विधी प्रणिपातेन, आणि म्हणूनच एक उत्तम आध्यात्मिक गुरु, हे ज्ञान खूप महत्वाचं आहे. हो बघा, तुम्ही किती वेळेला प्रयत्न करा. आता जेव्हा आपण अर्च विग्रहाबद्दल जाणू, तेव्हा तुम्ही जेव्हा जेव्हा देवळात जाल, तेव्हा तुम्ही त्या दृष्टीने जेव्हा तुमचं त्या ज्ञानामध्ये आणि तुम्ही त्या प्रकारचं जेव्हा ज्ञान आणि त्याचं वाचन करता, त्या गोष्टीची ते जाणून घेता, तेव्हाच तुम्ही त्याच्याबद्दल ते इम्प्लिमेंट करू शकता. म्हणूनच इथे भगवंतांनी सांगितले, फक्त ज्ञान घ्यायचं नाही हो, त्या ज्ञानाचं आचरण, त्याचं ऍप्लिकेशन आवश्यक आहे. आणि म्हणून हे सगळं जो जाणतो आहे, तो निश्चितच मुक्तीच्या मार्गाला लागलेला आहे. आणि म्हणूनच सर्वोच्च नियंत्रक हे प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि त्याच भक्तीच्या ज्या कृष्ण भावना, मग काय आहे कृष्ण भावना? तर हीच आहे, की ज्या भगवंतांना, ज्या परम कारणाला, पुरुषोत्तमाला ज्यांनी जाणलेलं आहे, तिथे कुठेतरी कृतज्ञतेची, मगच ते आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी प्रगती साधणार आहे. जसं आपण ते अ, अ, कुठल्या टप्प्यांवर बघितलं, पुढे जाऊन आपल्याला ते कोश 13व्या अध्यायामध्ये बघायचंय, की मग अन्न, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय. मग तो जो आनंदमय कोश आहे ना, तिथे भगवंतांना आपल्याला बघायचंय. कारण ती मन, बुद्धी आणि इंद्रिय याच्यावरती सगळं बंधन आहे, तो बद्ध झालेलं आहे सगळं. कारण तिथे कुठेतरी वासना आहे. आणि त्या वासनेतून, म्हणून फक्त ते फलक वैराग्य नको, तर पूर्णपणे कृष्ण भावना भावीत. मग त्या फळांपासूनही तो भक्त वंचित राहत नाही, हे प्रत्यक्ष भगवंतच सांगतायत. कारण त्याला कुठली ती बांधिलकीच नसते. जे जे काही करत असतो ते भगवंतांसाठी, सर्वं कृष्णार्पणम्. जे काही कृष्णाचं आहे तेच कृष्णासाठी आपण करतोय. ज्या ज्या त्यागाचे चक्र, कारण ती त्याग भावना महत्वाची आहे. आणि म्हणून ही भावना जोपासणं, हे मला वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आणि या अष्टांग योगात आज आपण तेच बघणार आहोत. समबुद्धीर्विशिष्यते. मग या अष्टांग योगात प्रगती करणं म्हणजे नक्की काय करणं? मग ते 8 टप्पे, ज्या 8 अंगांनी आपल्याला ते जाणायचंय. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. अशा या सगळ्या अ, गोष्टींच्या टप्प्या-टप्प्याने, परंतु या सगळ्याच्या शेवटी भगवंत मग सांगतायत, की भक्ती योगच कसा सर्वोच्च मार्ग आहे. हे सगळं टप्प्या-टप्प्याने निश्चित साधता येईल. कारण जिथे कुठेतरी समाधीस्थ अवस्था गाठली जाते, तिथेच भगवंतांशी एकरूप होलं जातं. भगवंतांवर लक्ष केंद्रित पूर्णपणे केलं जातं. आणि म्हणूनच त्या संयमित इंद्रिय आणि मनाला आणि इंद्रियांना आणि सर्व इंद्रिय विषयांपासून ज्याला संयमित करण्याचा तो मार्ग असतो. पण हा सगळ्यात सोपा मार्ग कुठला आहे? तो लिफ्टने जाणारा मार्ग आहे हो, की तो भक्तीचा, की जिथे फक्त नामस्मरण आणि भक्ती, भगवंतांची सेवा,
हा सर्वोच्च मार्ग आणि सर्वोच्च योग म्हटलेला युक्त तमो मतः. अशा प्रकारे आपल्याला जाणून घ्यायचं म्हणजे मनाला कसं मार्गदर्शन करायचंय. मग अनेक प्रश्न भक्तांकडून विचारले जातात की इतकं सगळं ऐकतोय, जसं आपण पहिल्याच अध्यायात दुसऱ्या अध्यायात बघितलं, सगळं ऐकतोय सगळं करतोय की सगळ्यात मोठा शत्रू आहे, तरी पण का मग त्या पापी गोष्टीकडे जातोय, का वळतोय मनुष्य? कारण कुठेतरी ओढ आहे हो, असं पाहिजे सगळं, असं पाहिजे. कारण मग ते मिळतंय ना, कुठला का मार्ग असे ना हो. कारण मन ती सत्सद विवेक बुद्धीत जागृत नाही होत राहत. कारण मन भ्रमिष्ट होतं तिथे बुद्धीचा नाश होतो. आणि मग जे काही मी करेन ते योग्यच आहे. स्वतःच्याच मनाला स्वतःची ग्वाही देणं आणि ती गोष्ट करणं, मग त्याला कुठल्याही ताळतंत्र राहत नाही. आणि मग ती तामसी वृत्ती कुठल्या थराला जाऊ शकते हे आपण बघितलं दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायात. तसा आपण हा योग म्हणजे काय, या योगाला आज जाणणार आहोत. अष्टांग योग. मग हा योग म्हणजे हे सगळी चित्र तुम्ही बघाल ना, तर हे कुठेतरी स्वतः म्हणजे हे खूप अघोरीपणा आहे हो हा. याला योग म्हणू का आपण? तर हे शारीरिक व्यायाम झाले सगळे. मग आता पुढे जाऊनही आपण बघतोय, हा योग आहे का? कारण योग या गोष्टीला कशाप्रकारे आत्ता भौतिक युगामध्ये जाणलं जातंय, की योगासनं शारीरिक, मग त्या शारीरिक व्यायामातून कुठेतरी मनाला एकाग्र करून त्या भौतिक गोष्टींमध्ये स्वतःला रमवणं किंवा त्या गोष्टी मिळवण्यासाठी मग त्या मनाला एकाग्र करायचंय. पण काय साधायचंय त्याच्यातून? साध्य काय करायचंय? ध्येय काय आहे? हे जाणून घ्यायचंय. म्हणून हा जो योग आहे ना, हा योग चुकीच्या पद्धतीने नाही जाणायचा आहे. हा योग म्हणजे आपण आधी जाणलं हे सगळे असे योग. याला योग हे बकरी योग असं कुठे बकरी पाठीवर बकरी घेऊन म्हणजे हे सगळे शरीराला. मग हा अघोरीपणा जो आपण बघितला, असा कुठेतरी अघोरीपणा करून शरीराला तर तुम्ही इजा पोहोचवतातच, परंतु आत्मा आणि त्या परमात्म्यालाही इजा पोहोचवली जाते. कुठेतरी त्यालाही छळ छळ केला जातोय त्याचा आणि म्हणून हे सगळं करणं हे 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 किती प्रकारे योग्य आहे तर नाही. त्यामुळे कुठेतरी मार्गभ्रमण केलं जातं आणि कुठेतरी लोकांना ते चुकीच्या मार्गाने दाखवलं जातं आणि म्हणून योग म्हणजे काय तर व्यवस्थितपणे जर योग जाणायचा आहे, मग आपण अनेक पुस्तकं योगावरती आधारित आहे. निश्चित शारीरिक बाबींना आणि शारीरिक व्यायामाने स्वतःवरती मग आजकाल तो ट्रेंड निघालाय हो, स्लिम ट्रिम व्हायचंय आणि निश्चितच कुठेतरी स्वतःवरती कंट्रोल मिळवायचा आहे. ते ते नियंत्रण जे आहेत ना, ते मला वाटतं या सगळ्याला जाणून सुद्धा तुम्ही जेव्हा त्या अ, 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 ज्या शारीरिक व्यायामावर जेव्हा तुम्ही फोकस कराल, तिथे कुठेतरी तुम्ही आध्यात्मिक मार्गावर जसं म्हणून आधीच सांगितलं, की शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रगती म्हणजे त्या 360 अंशातून तो विचार केला जातो. आणि मला असं वाटतं हे नियंत्रण मिळवणं हे नक्कीच आध्यात्मिक व्यक्तीला जास्त सुलभ जात असेल. कारण ती व्यक्ती स्वतःवरती कुठेतरी कुठेतरी स्वतःला निश्चितच ती त्या टप्प्यावरती बदलू पाहत असते. मला असं वाटतं याची प्रचिती आपल्या स्वतःलाच आपण घेऊ शकतो, की जे आपण आधीचे आणि आपण जेव्हा या आध्यात्मिक मार्गावर हे ज्ञान घेतोय, मग खूप खूप कठीण आहे हो. 18 दिवसामध्ये भगवद्गीता समजणंच कठीण आहे. म्हणजे अजूनही भगवद्गीतेचा कितीही मी स्वतःही सांगितलं, की अजूनही सखोल प्रमाणामध्ये भगवद्गीता ही अजून अभ्यासली जातीये आणि कितीही वेळेला ती वाचली तरी प्रत्येक वेळी ती नव्याने उलगडतीये. प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन काहीतरी त्याचा ॲस्पेक्ट कळतोय आणि अशा या प्रत्येक वेळी दृष्टिकोन तुमचा बदलला जातोय. तुम्हाला हे ज्ञान नव्याने कळतंय. इतकी ती सखोल आहे, की त्याला वर्षानुवर्ष भगवद्गीतेचा जो सखोल अभ्यास मग खूप तप साधना त्याच्यासाठी आवश्यक आहे. पण कुठेतरी आपण म्हणतो ना, की आपण एका एका सुरुवात कुठेतरी 5% 10% की एक पायरी पायरीने हो. तशी एक पायरी तरी ॲट आपण चढायला सुरुवात केलेली. आणि म्हणून हा योग म्हणजे सगळा शारीरिक व्यायाम झाला. तर तो योग नसून जो आपण म्हटलं, की कर्मयोग, मग निष्काम कर्मयोग. योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. आणि मग जो आत्मसंयम योग आपण म्हणतोय, ध्यान योग म्हणतोय, की ज्या सत्ययुगामध्ये हे ध्यान केलं जायचं. कारण त्या काळी लाखो वर्ष लोकं जगायची. त्यांचा लाईफ स्पॅन तेवढा असायचा आणि तेवढी एकाग्रता, तेवढं पूर्णपणे केंद्रित करणं हे त्या वातावरणाशी अनुकूलित होतं. आणि म्हणूनच या सगळ्यांनी ते साध्य व्हायचं. म्हणून त्या युगाचा यज्ञ हा ध्यान योग होता. तसंच आपण त्रेतायुगात बघितलं, की मग यज्ञ, याग हा त्या युगाचा यज्ञ होता. द्वापार युगात बघितलं जिथे पूजा, अर्चना आणि मंदिरांमध्ये जाऊन पूजा करणं हा त्या युगाचा यज्ञ होता. तसाच या कलियुगाचा यज्ञ हा नामस्मरणाचा यज्ञ आहे. आणि म्हणून हे जे भगवंतांशी जोडलं जाणं, या ध्यान योगातून आपल्याला जे जाणायचं आहे,
की मग काय त्याच्यासाठी कुठल्या टप्प्याटप्प्याने आपण भगवंताला जाणू शकतो आणि मग जी समाधीस्थ अवस्था गाठली जाते, जिथे आपण भगवंतांशी पूर्णपणे भगवंतांशी एकरूप होण्याचा म्हणजेच की त्यांना जाणण्याचा जो प्रयत्न की पूर्ण मग तिथे इंद्रिय मन आणि बुद्धी एकाग्र करून मग जी समाधीस्थ शेवटी जी आपण आपण प्रेममय अवस्था किंवा प्रेमभाव जो भगवंतांचा गाठतो तीच म्हणजे समाधीस्थ अवस्था, कुठेतरी संघटन, एकीकरण. कारण तिथे तिथे सगळ्या विचारांचं एकीकरण झालेलं असतं आणि पूर्ण लक्ष पूर्ण ध्येय हे भगवंतांना जाणणं, त्या परमात्म्याशी एकरूप होण्याचं ते तो टप्पा असतो. अशा या ध्यान योगाला आपण आत्मसंयम योगाला बघणार आहोत की जिथे हे 8 अंग यम जे बाह्य नियम आहेत की बाह्य नियम म्हणजे काय केलं पाहिजे, नियम म्हणजे अंतर्गत नियम आहेत, कशा प्रकारे त्या मग आपण आपल्या शरीराला कशा प्रकारे कुठलं पोश्चर असावं, कसं बसावं. बाह्य नियम सांगतायत की कुठलं आसन असावं, कशा प्रकारे बसावं, उंच असावं, खाली असावं, वरती असावं, कुठल्या ठिकाणी असावं, या सगळ्याची माहिती. आसन म्हणजे काय तर ध्यान धारणा, कुठेतरी आसनस्थ होण्यासाठी आपण जी ध्यानासाठी बसण्यासाठी मग ती मुद्रा आणि मग ते आसन. प्राणायाम प्राणाचा आयाम माझ्या श्वासावरती नियंत्रण मिळवणं की जो आपण अनुलोम विलोम सारखे म्हणजे प्राणायाम आपण म्हणतो की रेचक पूरक आणि कुंभक याचा जो पूर्णपणे समतोल साधला जातो, या सगळ्यातून प्राणाचा आयाम केला जातो की कुठे श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित केलं जातं. प्रत्याहार जिथे भौतिक गोष्टीतून ज्या अडथळा वाटतायत तिथून सगळ्यातून आपलं मन काढून घेणं. धारणा की जिथे अविचलित धारणा मग पूर्णपणे एकाग्रता की त्या भौतिक गोष्टीतून मन काढून घेतलेलं आहे आणि ते पूर्णपणे अविचलित करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि मग ज्या ध्यानामध्ये की पूर्ण ध्यान धारणा आणि शेवटी समाधी स्थापना. तर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण याविषयी थोडं जाणून घेणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. यम त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम त्याच्या खाणे झोपणे काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयमी. आसन कुशा गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर मान आणि डोळे सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करावा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे यम नियम आसन आणि प्राणायाम याविषयीची थोडी थोडी माहिती जे मी तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात सांगितलं की काय असावं, की कशा प्रकारे मग ते यम नियम असावेत, की अंतर्गत नियम काय असावे, बाह्य नियम काय असावे, आसन कशा प्रकारे असावं, प्राणायाम करताना मग आपण आत श्वास आत घेतोय श्वास बाहेर सोडतोय, सॉरी, की ज्या प्राणायामाला आपण म्हणतो मग जे भ्रामरी प्राणायाम आहे, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणायाम, प्राणायामाचा पण अभ्यास आहे. अनुलोम विलोम प्राणायाम जे बेसिक असतं की ज्याच्यामध्ये आपण मग जी आपली सूर्यनाडी उजवी आपली सूर्यनाडी आहे, उजवी नसते नासिका आणि डावी नासिका आपली चंद्रनाडी आहे. मग उष्ण आणि थंड याच्यामध्ये समतोल राखून की कशा प्रकारे मग डाव्या नाकपुडीने आधी श्वास घेऊन उजव्याने तो सोडावा, उजव्याने घेऊन मग डाव्याने सोडावा आणि मग मध्ये जे कुंभक राखलं जातं की मग ती आपली क्षमता की ज्या आपल्याला श्वासोच्छ्वास रोखण्याची, मग अंतर कुंभक असतं, बाह्य कुंभक असतं, असे त्याच्यामध्ये प्रकार की ज्या प्राणायामामध्ये आपण त्या श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित करतो आणि त्याला नियमित करण्याचा आणि त्याच्यामध्ये समतोल राखून मग ते किती रेचक असावं, किती पूरक असावं, किती कुंभक राखता येते अशी ती उच्चावस्था गाठली जाते आणि त्या प्राणायामाला केलं जातं. त्याच प्रकारे आपण पुढचे जे धारणा प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी, तर धारणा आणि प्रत्याहार एकच त्यांनी धारणेबद्दल म्हणजे की जी जी भौतिक गोष्टीतून आणि मग कशा प्रकारे एकाग्रता गाठली जाते. हरे कृष्ण माताजी. मला वाटतं रेश्मा माताजी आज नसतील माताजी, त्यांना 7 वाजता मी म्हटलंय. हरे कृष्ण. संजना माताजी. हरे कृष्ण माताजी. प्रॉब्लेम झालेला. नो प्रॉब्लेम. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाचा अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकल्पांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही
त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग धारणा, प्रत्याहार, ध्यान आणि समाधी अशा या भौतिक गोष्टींपासून म्हणजे तिथे कुठेतरी इंद्रिय, मन आणि बुद्धी हे सगळ्यांना एकाग्र करण्याची ती स्थिती आहे की ज्याप्रमाणे मग दिव्याला आपण म्हणतो ना, दिव्याला आस लागू नये, वारा लागू नये म्हणून जशी काच ठेवल्यावरती दिवा डगमगत नाही, त्याच प्रकारे ते मन अविचलित राहतं. कुठल्याही गोष्टींनी, बाह्य गोष्टींनी ते विचलित होत नाही आणि ते पूर्णपणे नियंत्रण मिळवलं जातं की ज्या ध्यानामध्ये मग ते ध्यान जे लावलं जातं त्या ध्यानामध्ये अत्यंत पूर्णपणे समाधिस्थ अवस्था गाठण्यासाठी ते एकाग्र केलं जातं आणि मग भौतिक संपर्कापासून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरं स्वातंत्र्य, कारण तिथे कुठेतरी ती समाधिस्थ भगवंतांशी एकरूप होणं आणि ती एकीकरण आणि संघटन, कारण कुठेतरी त्या दिव्य ज्योतीला आणि भगवंतांना जाणणं त्या टप्प्यावरती मनुष्य आलेला असतो आणि कुठल्याही प्रकारे डळमळत नाही आणि सगळ्या दुःखांपासून हे खरं की जसं आपण म्हणतो, ज्या भक्ती योगामध्ये आपण म्हणतोय की हे सगळं जाणून जी जी शांती सूत्राला आपण काल जाणलं की ती एक शांती मिळणं आणि एक प्रकारचं मुक्तीचा मार्ग मिळणं, अशाच प्रकारे ही समाधीस्थ अवस्था गाठली गेलेली असते जिथे मन, इंद्रिय आणि बुद्धी यांना पूर्णपणे नियंत्रित केलेलं असतं. अशी ही समाधीस्थ अवस्था ही ध्यानधारणा. आता ही प्रणाली भगवंत प्रत्यक्ष अर्जुन विचारतोय आणि अर्जुनही पुढे जाऊन सांगतोय याबद्दलच की ही प्रणाली आणि ही योग प्रक्रिया वापरणं खरंच शक्य आहे हो. जिथे द्वापार युगामध्ये अर्जुनाला हा प्रश्न पडलाय की ज्या अर्जुनाला जो जो सामान्य व्यक्ती नाही हो, की जो द्रोणाचार्यांचा उत्तम शिष्य, उत्तम धनुर्धर, ज्याने द्रौपदीला स्वयंवरामध्ये त्या फक्त माशाचा प्रतिबिंब जे पाण्यामध्ये बघून त्यांनी वरती माशाचा डोळा फोडला, इतका उत्तम धनुर्धर की ज्याला सव्यसाची म्हटलंय भगवंतांनी. आणि असा हा उत्तम धनुर्धर नरनारायणापैकी नर, इंद्र आणि कुंतीचा पुत्र हा हा अशा प्रकारे वदन करतोय की तो भगवंतांना सांगतोय मग की कशा प्रकारे हे मन, मग हे सगळं कुठेतरी विचलित झालेलं मन, आणि म्हणूनच तिथे कुठेतरी अर्जुन भगवंतांना विचारतोय, चंचल ही मनः कृष्ण प्रमाथी बलवृद्धडम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरीव सुदुष्करम. अर्जुन भगवंतांना विचारतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वारंवार नियंत्रण ठेवण्यापेक्षाही कठीण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जिथे द्वापार युगामध्ये अर्जुनासारखा योद्धा भगवंतांना हे सांगतोय की माझं मन मी नियंत्रित करू शकत नाही, मी एक वेळ वाऱ्याला पकडू शकेन, त्या त्या बेफाम वाहणाऱ्या वाऱ्याला मी पकडू शकेन, पण या मनाला नियंत्रित करणं हे माझ्यासाठी खूप कठीण आहे. मन चिंती ते वैरी न चिंती हो. असं हे मन इतकं काय म्हणतात ना त्याला, असं असं क्विक आहे की इथे बसलोय तरी 50 ठिकाणी आपण फिरून येतो. हे मन आत्ता इथे भारतात आहे तर ते परदेशामध्ये आणि सगळं गमन करून येतं की कुठे नाहीये. मग आत्ता सुद्धा अध्याय चालू असेल तरी बऱ्याच गृहिणींच्या मनात आपल्या विचार, मग संध्याकाळी आज हे करायचंय, मग हे क्लासहून मुलं येणार असेल तर त्यांना काय खायला करायचंय, किंवा मग संध्याकाळचं काय आपली तरतूद आहे, मग उद्या आपल्याला कुठली भाजी करायची, म्हणजे अनेक अनेक हो मन आहे तिथे, अनेक गोष्टी आहेत, मग अनेक प्रयत्न असतो. मी म्हणत नाही की तुम्ही आता या आध्यात्मिक वर्गाला आलेले आहात तर तुम्ही निश्चितच तो प्रयत्न असेल, पण प्रयत्न हो पुन्हा, कारण आपण ज्या धारणेला, आपण ज्या ध्यानाला बसतो, आपण आता खूप बिगिनर्स आहोत. जसं आपण या अपराध भावनेमध्ये, म्हणून तो जो आपण जे काही नामस्मरण करतो ते अपराध भावनेमध्ये नामस्मरण करतो का, कारण ती अपराध भावना आभास आणि मग शुद्ध नाम, शुद्ध जग. कारण कुठेतरी आपण अजून खूप बिगिनर्स आहोत. आपलं मन मग किती वेळेला आपण जरी 16 माळा करत असलो तरी त्या पहिल्या कितीतरी माळा आपण अक्षरशः भटकून येतो. मन तोंडाने म्हणतोय आपण, आणि म्हणूनच तिथे खूप सुंदर प्रभूजींनी, नामनिष्ठ प्रभूजींना विचारलं त्या दिवशी, ऐश्वर्या माताजींना हा प्रश्न विचारला तेव्हा खूप सुंदर उत्तरं दिली आहेत प्रभूजी आणि माताजींनी, की मग कानांना आपल्या सांगावं की ते ऐकायचे, आपल्याला तो नामजप ऐकायचा आणि कशा प्रकारे आपण स्वतःला एकाग्र करायचा प्रयत्न करायचा, ते मन बुद्धी तिथे एकत्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कुठेतरी एकाग्रता आणायची आहे. आणि म्हणूनच भगवंत पुढे सांगणार आहेत बघा की ज्या अर्जुनाला मग असं वाटतंय
की या मनावरती नियंत्रण मिळवणं हे वाऱ्यापेक्षाही कठीण आहे, तिथे भगवंत अर्जुनाला सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत सांगतायत कठीण आहे पण अशक्य नाही. जसं आपण म्हणतो कुठलीही जिथे इच्छा आहे तिथे मार्ग आहे, आणि मार्ग आहे तिथे यश हमखास आहे. तिथे भगवंतांचं अनुमतीची आवश्यकता असते. आणि म्हणूनच धन्य भगवान सांगतायत अर्जुनाला की हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला तू आवर घालणं हे अत्यंत कठीण आहे, परंतु ते निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने हे निश्चितच. कारण ती अलिप्तता कशापासून, ती आसक्ती आणि त्या गोष्टीला, त्या मनाला मार्गदर्शन करायचंय. हो. आणि म्हणून ज्यांचं मन हे बेलगाम आहे, कारण मग तुम्ही स्वतःला मनाच्या ताब्यात जर दिलं, तो रिमोट कंट्रोल टीव्हीचा आपल्या हातात असतो. हो, आपण टीव्ही बंद करणार आहे, आपल्याला तो रिमोट कंट्रोल सांगणार नाही आता टीव्ही लावा, आता टीव्ही बंद करा. नाही, तो आपल्या हातात आहे. हो, आपण त्याच्या ताब्यात नाही जायचंय. आणि म्हणून आपण मनाच्या ताब्यात न जाता त्या मनाला आपल्या हातात ठेवायचंय, कारण त्याला बेलगाम होऊ द्यायचं नाहीये. म्हणून ते जे दाखवलेले आहेत ना की इंद्रिय तो रथ, आणि ते खूप सुंदर आहे की तो लगाम जो आहे ना मन, ते त्याला अजिबात सुटू द्यायचं नाहीये, कारण त्या इंद्रियांना त्या मनाने धरायचा प्रयत्न केलाय आणि त्या मनाला त्या बुद्धीने पकडलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्यांना, इंद्रिय, मन आणि बुद्धी, या सगळ्यांना कुठेही बेलगाम होऊ देता कामा नये. आणि म्हणून या मनाला मार्गदर्शन करणं हे जरुरीचं आहे. त्यासाठी आत्मसाक्षात्कार. मग ज्याचं मन बेलगाम आहे, ज्याचं मन शत्रू आहे त्याचा, कारण त्याच्या मनाला त्यांनी मित्र कसं बनवायचंय, मग ज्याच्या मनावरती ताबा आहे तो निश्चित त्याचा मित्र आहे. आणि तो योग्य मार्गाने प्रयत्न करतो की त्याला यशाची निश्चित खात्री आहे. मग बघा, मन मित्र आहे का शत्रू? कारण ज्याचं मन बेलगाम झालंय तो त्याचा शत्रूच आहे. कारण तो त्याला जे सांगतोय तो ते ऐकतोय, मनाच्या सगळ्या मनाच्या कह्यात जातोय तो. पण जो स्वतः त्याच्या मनाची सगळ्या ताब्यात ठेवतोय, त्या मनाला मार्गदर्शन करतोय आणि त्या मनाला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतोय, तो निश्चितच मनाचा मित्र बनायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच मन शत्रू असावं का मित्र असावं, भगवंत सांगतायत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून प्रल्हाद महाराज म्हणतात ना, अहो शत्रू बाहेर नाही, शत्रू हा आतच आहे आपल्या. आपलं मनच आपला मोठा शत्रू आहे. त्या मनालाच कुठेतरी ताब्यात ठेवायचंय. कुठलाही बाह्य शत्रू नाही, तर आपलं अंतर्मन हे आपला मोठा शत्रू आहे. कारण आपण बघा, कितीतरी गोष्टी तुम्ही बघा स्वतःला आठवून बघा, आणि कितीतरी आजच्या आपल्या रोजच्या दैनंदिन याच्यामध्ये किती गोष्टीवर मनाचा फक्त ताबा असतो. मग शारीरिक गोष्टी, एखादी गोष्ट आपल्याला काही त्रास होत असेल, तर त्याच्या कितीतरी गोष्टी या मानसिक, म्हणजे 80% ती गोष्ट मानसिक, कारण विचारांनी. मग आपण हे केलं असेल म्हणून आपल्याला त्रास होतोय, का हे केलंय म्हणून आपल्याला त्रास होतोय, का अशा गोष्टीमुळे ते झालंय, तशा गोष्टीमुळे, हे विचार. मग कधी कधी खरी ती परिस्थिती असते का नाही याचं पडताळून पण बघत नाही. हो, पण ते मन जे सांगतंय ते विचारमध्ये भरकटत जातंय मग. आणि म्हणून इथे सात्विक, राजसिक आणि तामसिक जे आधी सांगितलं, की कशा प्रकारे सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता या मनाला नियंत्रण करण्याचा प्रयत्न कसा करते. मग सात्विकता निश्चितच या मनाला उत्तम मार्गदर्शन करण्याचा, ती तामसिकता कुठेतरी वासनेमध्ये राजसिकता आणि मानसिकता, तामसिकता ही कुठेतरी वासनेमध्ये अडकलेली आहे. आणि मग मात्र ती त्यांची शत्रूच बनते. म्हणून त्याला जर मित्र बनवायचं असेल तर त्याला ताब्यात ठेवणं आणि सर्वोत्तम मित्र बनवणं, मगच त्याच्यावर विजय निश्चित मिळवला जाईल. मग भगवंतांना अर्जुन प्रश्न विचारतायत की हे सगळं जरी केलं, की सगळ्याचं ज्ञान घेऊन जाणलं, पण एखादी व्यक्ती जेव्हा मग संन्यास घ्यायचा प्रयत्न करते आणि मग त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला गुंतवण्याचा प्रयत्न करते, पण त्याचे प्रयत्न जर सफल झाले नाही, की सांसारिक आसक्तीमुळे तो जर मार्गभ्रष्ट झाला आणि त्याची योगसिद्धी तो प्राप्त करू शकला नाही, की त्याला पूर्णपणे त्या मार्गावरती मार्गस्थ होऊ शकला नाही, तर अशांचं काय होतं? म्हणून अर्जुन भगवंतांना विचारतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सगळं वाचू ना? हा चालेल, तिन्ही वाचा, मग मी सांगते. हो.
हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? 6.41 योगभ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेक वर्ष सुखभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6.42 किंवा म्हणजेच योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, अर्जुनाने हा प्रश्न विचारला की यामुळे जर त्यांनी आत्मसाक्षात्काराच्या मार्गामध्ये श्रद्धेने स्वीकार केलाय त्याचा, परंतु त्याच्या सांसारिक आसक्तीमुळे किंवा तो जर तो योगसिद्धी पूर्णपणे, मग त्याला ती पूर्ण योगसिद्धी मिळाली नाही आणि कुठेतरी अर्धवट त्या मार्गावरती असेल, तर मग अशा अयशस्वी योग्याचं काय होतं? भगवंत म्हणतायत त्याचं कुठलंही नुकसान होत नाही, तर निश्चितच त्याच्या पुण्याची भगवंताला काळजी आहे. आणि म्हणून भगवंत निश्चितच पुढे जाऊन आपल्याला 9व्या अध्यायात योगक्षेमम वहाम्यहम, की भगवंत जे काही आपल्याकडे उणं आहे ते आपल्याला देतायत आणि जे आहे त्याचंही रक्षण करतायत. आणि म्हणूनच त्या जरी 40% आता तुम्ही या जन्मामध्ये पुण्य केलं असेल, तर निश्चित पुढचा जन्म घेऊन तुम्ही 41व्या टक्क्यापासून ते सुरू करू शकता. आणि म्हणूनच तो योगी पुण्यात्मांच्या लोकांमध्ये अनेक वर्षे उपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये त्याला जन्म मिळू शकतो. जो सकाम कर्मांमुळे पुण्यकर्म केलं आहे आणि पुन्हा त्याला मृत्यूलोकात जरी जन्म मिळाला, तरी त्याला गुणवान कुटुंबामध्ये, वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म मिळतो. आणि म्हणूनच अशापैकी आणि अशा प्रदीर्घ अभ्यासानंतर जर अयशस्वी झाला योग साधनेच्या, की हे साधना करून सुद्धा तो जर पूर्णपणे त्या मार्गावरती यशस्वी होऊ शकला नाही, तर पुन्हा तो त्याचा जन्म अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो. ते निश्चितच शहाणपणाचे महान आहेत. मला 1 मिनिट द्या. एक माताजी कॉल करते. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे असा जन्म मिळणं हे निश्चितच दुर्मिळ आहे. मग अशांना एका आध्यात्मिक कुटुंबामध्ये, गुणवान कुटुंबामध्ये, अतींद्रिय की जे आध्यात्मिक मार्गावरती आहेत, अशा लोकांच्या कुटुंबामध्ये त्या व्यक्तीला जन्म मिळतो, की जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. आणि असा जन्म या जगामध्ये निश्चित दुर्मिळ असतो. कारण आपण म्हणतो, की प्रभुपादांनी तेच सांगितलं, की जन्म मिळणं, मग ज्या कर्मामुळे, ज्या कर्माच्या फळांमुळे जे जन्म पुढचे मिळतायत, मग ज्या मनुष्य जन्माची प्राप्ती झाली तरी तुम्ही ते पुण्यकर्म पुढे नेऊ शकता. आणि त्या पुण्यकर्माची साठवण, आणि म्हणूनच की मनुष्य जन्माच्या या जी काही बुद्धीने, मनुष्य ज्या त्या बुद्धीने, की हे नामस्मरण जरी कलियुगामध्ये म्हणून हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ती कलौ गतीर एवं अन्यथा, की कुठल्याही या छल, कपट, भांडणं आणि या सगळ्या अशा या युगामध्ये एकच उत्तम मार्ग आहे आणि तो म्हणजे नामस्मरण, आणि तो मनुष्य करू शकतोय. आणि म्हणूनच आपल्याला भागवतामध्ये सुद्धा सुरुवातीला सांगताना, की का इथे पृथ्वीवरती जन्म घेण्यासाठी बरेच ऋषी आणि महान ऋषी हे आतुरलेले आहेत, कारण पृथ्वीवरती
हा हा एक मार्ग आहे, एकमेव हा मार्ग आहे, साधन आहे भगवंतांना जोडलं जाण्याचं, भगवंतांशी जोडलं जाण्याचं. आणि म्हणून नामस्मरण, प्रिस्क्रिप्शन हे नामस्मरण आहे हो. कुठेतरी जेव्हा आपण म्हणतोय की त्या गोलोकाला जायचंय, त्याचं तिकीट काय आहे, तर तो नामस्मरण, तो भगवंतांचं नामस्मरण. आणि हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. अशा प्रकारे आपण या कुठल्याही या जगामध्ये इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही, हे आपण सांगतोय. संजना माताजी, मी हँड रेज केला आहे, काही प्रॉब्लेम झाला? ओके. हरे कृष्ण माताजी, नेटवर्क इश्यू होतोय मला वाटतं का काही? हो माताजी, हरे नो कृष्ण. प्रॉब्लेम, नेटवर्क इश्यू आहे नो थोडा. प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. तर असा हा श्रेष्ठ योगी कोण? मग जे आपण म्हटलं की अशा श्रेष्ठ महान योगी कोण, ज्या अकर्मी आपण जाणलं की ज्या आधीच्या अध्यायामध्ये आपण कर्म विकर्म अकर्म मग अकर्म हे नारद मुनी आपल्याला दिसत आहेत की जे अकर्मी आहेत, की ज्यांनी अनेक मग ज्यांनी भगवंतांची स्तुती आणि अनेकांना ज्या वाल्याचा वाल्मिकी झालेले आहेत, मृगारींचे मृगारी ऋषी झालेले आहेत, की ज्यांना त्यांनी पूर्णपणे भगवंतांविषयीचं ज्ञान दिलेलं आहे, त्यागाचा महिमा सांगितलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं ज्ञान देऊन की ज्याच्यातून कुठलंही निष्काम पद्धतीने करणार कर्म आहे. आणि म्हणूनच हे या श्रेष्ठ योग्याला कशा प्रकारे श्रेष्ठत्वाकडे नेतं, तर हा जरी टप्प्याटप्प्याने आपण कर्मयोग, मग कर्मातून भक्ती, आपण जर म्हटलं निष्काम कर्मातून की सगळ्याचा त्याग करून किंवा ती कृष्ण भावनेने कर्म करायचं आहे, मग ते कर्म करताना मग ज्ञान घेऊन, मग हे सगळं जाणून की उत्तम आध्यात्मिक गुरुकडून ते ज्ञान घेऊन, पण नुसतं ज्ञान घेऊन नाही, तर त्या ज्ञानाने अष्टांग योग साधता येतो. आणि म्हणून त्या ज्ञानाला पूर्णपणे आजमावून मग तो अष्टांग योग साधून मग तो टप्पा साधला जातो, जिथे यम नियम आसन प्रत्याहार आणि मग ज्या काही 8 टप्प्यातनं आपण समाधीस्थ अवस्था गाठली जाते. आणि म्हणून हे सगळे योगी टप्प्याटप्प्याने की ज्या कर्मयोगातून, मग ज्या ज्ञान योगातून की जे घेतलेलं ज्ञान आहे त्याचं आचरण करून ज्या अष्टांग योगामधून मग भगवंतांची एकी साधली जाते, भगवंतांशी जोडलं जातं. पण तोच भक्तीचा मार्ग हा सर्वात सुलभ मार्ग आहे. आणि म्हणूनच सगळ्यात शिडीचे जरी टप्पे असले तरी भक्ती योग हा भगवंतांशी डायरेक्ट जोडला जातोय. आणि ज्याला अतिशय अतिशय सुलभ असा मार्ग आहे तो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भक्त भगवंतांसाठी नेहमीच विशेष आहे. आणि ज्या भक्तवत्सल, जसं मी म्हटलं की भगवंत हे भक्तवत्सल आहेत, भक्तांचा सहवास हा भगवंतांना निश्चितच प्रिय आहे. त्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी भक्तांच्या विनंतीवरून मग ज्या अर्जुनाने सुद्धा प्रत्येक गोष्ट विचारलेली आहे, कारण उत्तम भक्त आहे भगवंतांचा. आणि जी काही विनंती, की अर्जुनाच्या विनंतीवरून ज्या भगवंतांनी त्यांना विश्वरूप दर्शन तिथेच कुरुक्षेत्रावरती त्यांच्या आंतरिक शक्तीतून तिथे विश्वरूप दर्शन, असं अद्भुत असं विश्वरूप दर्शन दिले, असे हे भगवंत भक्तासाठी आहेत हो. आणि म्हणून सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्या मध्ये मोठ्या श्रद्धेने, मग जे आपण आधीच्याही अध्यायात बघितलं की इथेही आपण बघतोय की जे गोपी, मग भगवंतांचे जे सवंगडी आहेत, सुहृद मित्र, कालच्याही याच्यात आपण बघितलं की भगवंत जे जे सुहृद आणि मित्र, की जो भगवंत जे हितचिंतक आहेत, की भगवंत हे सगळ्यांचे हितचिंतक आहेत, सर्वोच्च नियंत्रक आहेत, की ज्या देवी देवतांचे सुद्धा, देवी देवतांमध्ये भगवंतांचे अंश आहेत, पण या सगळ्यांचे सर्वोच्च नियंत्रक कोण आहेत, ज्यांनी या भौतिक आणि आध्यात्मिक जगताची निर्मिती केलेली आहे. आणि म्हणूनच असे हे गोपी गोपिका, भगवंतांचे सवंगडी, हे सगळे भगवंतांच्या अतूट आणि अशा निर्मळ निर्व्याज प्रेमामध्ये असतात. आणि जे भगवंतांची अगदी घनिष्ठ, ज्यांनी पूर्णपणे एकरूप झालेले आहेत भगवंतांशी, आणि ते सर्वोच्च, की मग ज्या गोपींनी, की ज्या गोपी भगवंतांची इतक्या एकरूप आणि इतक्या त्यांच्यावर निर्व्याज प्रेम करायच्या, की हा माधुर्य रस, मग त्याच्यातली ज्या गोपी, जी राधाराणी आहे, त्यांचं जे माधुर्य रस आपण ऐकतो की तो आपल्या आपल्या आकलन शक्तीच्या पण पलीकडे आहे. ज्या वृंदावनामध्ये श्यामकुंड, राधाकुंड यांच्या ज्या कथा आहेत, ज्या पास टाइम्स आहेत, हे इतके सुंदर आहेत. मग ज्या गोपी सुद्धा ब्रह्मावरती रागावल्या, कारण का तू पापण्यांची निर्मिती केली, त्या पापण्या आहेत म्हणून आम्ही भगवंतांची त्या पापणी
जे लवते ना तितक्या सेकंद आम्ही बघू शकत नाही भगवंतांना, म्हणून ते नाराज होते त्या ब्रह्मावरती. अशा गोपी ज्या भगवंतांवर निर्व्याज आणि निर्मळ असं त्यांचं प्रेम आहे भगवंतांवर. आणि अशा या योगत्वाला मग ह्या सगळ्याला जाणून घेण्यासाठी की आध्यात्मिक म्हणून योग म्हणजे काय, ज्या भगवंतांशी जोडलं जातं, ज्या कृष्ण भावना भावित, मग ती भावना जी विकसित केली जाते ती आध्यात्मिक मार्गावरून. आणि मग वेगवेगळ्या युगांसाठी जसं मी आधी सांगितलं, कृते युद्धाय तो विष्णू त्रेतायाम यजतो मखैः द्वापरे परिचर्यायाम कलौ तद्धरी कीर्तनात. श्रीमद भागवतमच्या 12व्या स्कंदातल्या 3ऱ्या श्लोकाच्या 3ऱ्या अध्यायाच्या 52व्या श्लोकामध्ये हे वर्णन केलेलं आहे की जिथे जिथे काय आहेत की प्रत्येक युगाचे हे काय यज्ञ आहेत. मग सत्ययुगाचं हे विष्णूंचं ध्यान, त्रेतायुगामध्ये यज्ञ करणं आणि मंदिरामध्ये पूजा ही द्वापार युगाची तशी परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप हे कलियुग सध्याचं जे युग आहे त्यांचा यज्ञ काय आहे, जो प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी 500 वर्षांपूर्वी पृथ्वीवरती आणला. ज्या हरे कृष्णाचा महामंत्र म्हणून पंचतत्व मंत्र स्मरून आपण तो हरे कृष्णाचा महामंत्र आणि तो असा हा मार्ग जो आहे, जसं मी म्हटलं की हा भक्तीचा मार्ग हा सर्वोच्च मार्ग आहे. जसं आपण कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यान योग, अष्टांग योग या सगळ्यातून टप्प्याटप्प्याने जातो. पण जिथे भक्ती योग शिडीद्वारे की जिथे कृष्ण भावना भावित, मग ती भावनेने आणि भक्त जो भगवंतांची भक्ती करतो आणि नामस्मरण करतोय, त्या संकीर्तनामध्ये जो भगवंत, जो आपण आता आजही त्याच्याविषयी अजून पुढे त्यांचं वर्णन ऐकणार आहोत की काय आहे नामस्मरणाचा महिमा आणि काय आहे नामस्मरण. आणि म्हणून या कलियुगामध्ये नामस्मरण हा एकमेव यज्ञ आहे. कृष्णवर्णं त्विषा कृष्णं सांगोपांगत्र पार्षदं यज्ञैः संकीर्तनप्रायैर्यजन्तीः सुमेधसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. तरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी, नोकर, शास्त्र आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे चैतन्य महाप्रभू यांचं वर्णन केलेलं आहे. गौर पौर्णिमा नुकतीच झाली तेव्हा आपण या चैतन्य महाप्रभूंचा आविर्भाव दिन म्हटलेला आहे, तो साजरा केलेला आहे. जिथे ते प्रकट भगवान चैतन्य महाप्रभूंचा तो दिवस म्हणून साजरा केला जातो, ज्या दिवशी गौर, मग जे जे राधेचं तत्व जाणून घेण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांनी अवतार घेतलेला आहे. राधा कृष्णाचं तत्व एकत्र सामावलेले असे चैतन्य महाप्रभू. मग ते वर्णाने कृष्णासारखे नसले की कृष्ण जसा काळा कृष्णांचा जो रंग होता तो जरी रंग चैतन्य महाप्रभूंचा नसला तरी तो गौर वर्ण, कारण राधेचा रंग घेतलेला आहे आणि म्हणूनच तो गौर असा रंग असला तरी ते प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि जे सामूहिक जप करतायत, संकीर्तन करतायत आणि त्यांचे सहकारी, नोकर आणि सर्वजण त्यांच्या बरोबर आहेत. असा जो मंत्र त्यांनी महामंत्र आणला, तो मंत्र की जो मन त्रायतो, की जो ज्या ध्वनिलहरींमुळे आपलं मन तिथे डिलिव्हर होतं, मन आध्यात्मिक मार्गावर डिलिव्हर केलं जातं, म्हणून त्या मनाला त्रायते असा हा आध्यात्मिक मंत्र आहे, असा हा कृष्णाचा महामंत्र आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. अशा प्रकारे संकीर्तन केलं जातं, जिथे अनेक जण मिळून मृदुंग, टाळ या सकट सर्वजण मिळून, आपल्याला इस्कॉनचे वैष्णव दिसत आहेत की सगळे जण मिळून या हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन एकाच वेळेला अनेक जण गजरामध्ये. मग आत्ताच मंगलोरला रथयात्रा जी साजरी झाली त्याच्यामध्ये जीवनात प्रभू होते आणि इतक्या सुंदर प्रकारे आणि इतक्या जोरजोरामध्ये की त्या ज्या वाईब्स असतात आणि त्या ज्या ध्वनिलहरी असतात त्यांनी मनाला सामर्थ्य न आलं तरच नवलंय, अशा त्या मनाला पूर्णपणे पावित्र्य देणारा असा हा मंत्र आहे. आणि अशा या पवित्र नावं की ज्या शास्त्राचा संदर्भ आहे, मग प्रभू पादांनी जे लिहिलेलं आहे त्या सगळ्याला शास्त्राचा संदर्भ आहे. आणि या महामंत्रावरही खूप काम झालेलं आहे की कशा प्रकारे मन सामर्थ्य निर्माण, नामस्मरणासाठी परमेश्वराची पवित्र नावं आणि या पवित्र नामस्मरणाचं काय महात्म्य आहे, या सगळ्याला शास्त्राचा आधार आहे. लाईफ कम्स फ्रॉम लाईफ, द सायन्स ऑफ सेल्फ रिअलायझेशन, आत्मसाक्षात्काराचं शास्त्र
अशा प्रकारे प्रभुपादांनी अनेक पुस्तकं लिहून ठेवलेली आहेत. आणि या शास्त्रातील संदर्भ जाणायला गेले तर नारायण संहितेमध्ये म्हटलंय, कलियुगे युगधर्म नाम प्रचार, ताठीला आगी पिता वर्ण चैतन्य अवतार. कलियुगामध्ये लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे, हे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं आहे. हे चैतन्य महाप्रभू ज्यांनी प्राण्यांकडून सुद्धा, मग ज्या वाटेने ते चालले होते, ज्याला आपण उत्तर प्रदेशामध्ये आणि ते जे घनदाट जंगलातून तिथे अनेक हिंस्त्र प्राण्यांबरोबर सुद्धा ज्या चैतन्य महाप्रभूंनी त्यांच्या बरोबर प्राणी मात्र नाचलेले, जे जे संकीर्तन आणि ज्या हात उंच करून जो ज्या शुद्ध भावनेमध्ये आणि अतिशय लीन अशा त्या अवस्थेमध्ये चैतन्य महाप्रभू जे महामंत्र गात असतात, त्यांनी प्राणी मात्र सुद्धा त्यांच्या बरोबर तल्लीन झालेले आहेत. मग मग भक्तांची काय कथा, हो, जिथे भक्त त्यांच्या बरोबर तल्लीन होऊन तो नाच करून, आणि जो प्रभुपादांनी पण जसं आपण बघितलं की एक दोन हात वर उंचावून मग हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा जो गजर केला जातो, आणि त्यांनी ज्या आपल्या शारीरिक आणि ज्या मानसिक आपले जे बदल असतात, मला वाटतं ते प्रत्येकाने अनुभवणं आणि त्याची प्रचिती घेणं हेच जास्त महत्वाचं आहे. असे चैतन्य महाप्रभू ज्यांनी सांगितलंय, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे, इति सोडसकम नमन काली कलमसा नासनम, नतः परत रोपयाह सर्व वेदेसु दृश्यते. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा दुसरी कुठलीही पद्धत, हे इथे चुकीचं लिहिलंय थोडं, म्हणून मी वाचलं माताजी, कारण कुठलीही दुसरी पद्धत सापडणार नाही. कारण हरे कृष्णाचा हा जो महामंत्र आहे या काली संतारण उपनिषदामध्ये लिहिलेला आहे, आणि म्हणूनच याला अतिशय महात्म्य आहे. आणि हेच मी आधी जे म्हटलं, हरेर नम केवलम कलम नास्ती एव नास्ती गतर एव गतीर अन्यथा. तिथे कुठेतरी माझा शब्द म्हणून मी पुन्हा वाचून ते आता म्हटलं, एव नास्ती एव गतीर अन्यथा. हरे कृष्ण माताजी, वाचा आता चालेल. हरे कृष्ण. या भांडणांच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चैतन्य चरितामृत या कृष्णदेव कृष्णरायांनी लिहिलेलं आहे. श्री चैतन्य चरितामृत आदी लीला, व ज्याची आदी लीला, मध्य लीला आणि अंत्य लीला आहेत. त्या आदी लीलेमध्ये 17.21 याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे 17वा अध्याय आणि 21वा श्लोक, की जिथे मध्ये हरेर नम, की ज्या हरेर नमा या मंत्राचा जो महात्म्य दिलेला आहे. आणि म्हणूनच त्याला किती महात्म्य आहे, कारण या छल कपट भांडणाच्या युगामध्ये हे एकमेव साधन आहे. आणि म्हणूनच घाबरू नका, किंवा आपण जे म्हणतो ना की कुठल्याही प्रकारची भीती नसावी, जरी हे सगळं भौतिक जग आहे, कुठेतरी सगळं गुरफटवत आहे सगळ्या याच्यामध्ये, पण जर त्या आध्यात्मिक मार्गावरती प्रगती साधून जर महामंत्राचा हा मार्ग अवलंबला तर निश्चितच दुसरा कुठलाही इतर मार्गावरती जाणार नाही. म्हणजे नामस्मरणाचं महात्म्य हे अत्यंत थोर आहे. मला वाटतं याची प्रचिती प्रत्येकाने घेणं हेच उत्तम आहे, कारण त्याचं महात्म्य सांगितलं जात आहे, पण जोपर्यंत आपण ते आत्मसात करून आपण ते अनुभवत नाही तोपर्यंत त्याचं महात्म्य हे हे अनुभवलं जात नाही, रादर असं म्हणायचं. शास्त्रातील संदर्भ आहे ज्या श्रीमद भागवतामधल्या परत 12व्या स्कंदातील 3ऱ्या अध्यायामधील 51वा श्लोक आहे, कलेर दोष निधे राजन नास्ति हे को महान गुणः कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संघ परम व्रजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्रांचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतिंद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच बंधनातून मुक्त होण्याचा, कारण जसा हा आध्यात्मिक, मग जसं तुम्ही या टप्प्यावरती प्रगती साधाल, निश्चितच मनुष्य मुक्तीच्या मार्गाला अवलंबू शकतो. आणि तो अतींद्रिय राज्यामध्ये, म्हणजेच तुमच्या ट्रान्सडेंटल जे आध्यात्मिक तुमचं जे मूळ स्वभाव, त्या 13व्या अध्यायात आपण बघणार आहोत की मनुष्य हा मूळ जो जीव आत्मा आहे तो मूळ आध्यात्मिक आहे, आणि म्हणूनच त्या आध्यात्मिक मार्गावर तो स्वतःला उन्नत करू शकतो. कशाने? तर यज्ञानाम जप यज्ञोस्मी. यज्ञांचा मी पवित्र नाम जप आहे. भगवद्गीता 10.25 मध्ये हा उल्लेख आहे. चैतन्य चरितामृत अंत्यलीलेमध्ये
20.16 मध्ये नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमितः स्मरण कला एतादर्शी तव कृपा भगवान मामपि दुर्दैवम इदम ज्ञानम इहना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू त्या नामांमध्ये आपली सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्या ज्या भगवद्गीतेमध्ये आता आपण भगवद्गीतेचं अध्ययन करतोय त्या प्रत्येक अध्यायामध्ये तुम्ही बघाल की अर्जुनाला जसं भगवंतांनी संबोधलेलं आहे, कुंतीच्या पुत्र आहे पार्था, तशाच प्रमाणे भगवंतांना ज्या प्रकारे अर्जुनाने संबोधलेलं आहे, ऋषिकेशा, गोविंदा, जगन्नाथा, आणि ही जी भगवंतांची अनेक नावं आहेत ती या सगळ्या नावांना म्हणजे अनेक नावं असली, कृष्ण आहे, गोविंदा, कृष्ण तो सगळ्यांना आकर्षित करतोय, गोविंदा जो गायींचं रक्षण करतोय, जो गायींवर प्रेम करतोय, अशा प्रकारे या सगळ्या नामांमध्ये सगळ्या प्रत्येक नावामध्ये जे सामर्थ्य गुंतवलेले आहे ते लक्षात ठेवण्यासाठी कुठलेही नियम नाहीयेत, अगदी काटेकोर असे नियम. मग या हरे कृष्णाचा महामंत्र म्हणायला खूप काटेकोर असे काहीच नियम नाहीयेत. काय पालन करावं, काय डूज आहेत आणि काय डोंट्स आहेत त्याचे, की पालन करताना काय काय गोष्ट पाळावी. तर हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा, की जो हे पंचतत्व मंत्र, की जसं मी म्हटलं की प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू जे राधेच्या तत्वाला जाणण्यासाठी ज्यांनी कृष्णाचा अवतार घेतलाय, राधा कृष्णाचं तत्व, त्यानंतर नित्यानंद प्रभू जे भगवंतांचे विस्तार आहेत, आणि त्यानंतर श्री अद्वैत, गदाधर आणि श्रीवासादी, की जे त्यांच्या आंतरिक शक्ती आहेत, आणि श्रीवासादी हे भक्तांचं प्रतिनिधित्व ज्यांनी केलेलं आहे. अशा प्रकारे या सगळ्यांचं जे स्मरण केलं जातं आणि त्यानंतर मग नामस्मरणाला, भगवंतांच्या हरे कृष्णाच्या महामंत्राला जपलं जातं. आणि म्हणूनच महामंत्राचा की असा हा महामंत्र आहे, श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौर भक्त वृंद. आणि असा जप करताना त्याचं पालन, मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात म्हणावा. आणि म्हणून तुम्ही प्रभुपादांचा बऱ्याच वेळेला जर नामगजर ऐकला असेल, प्रभुपादांच्या आवाजामध्येच इतकं की आपण ऐकल्यानंतरच मला वाटतं ते पुन्हा मी म्हणेन की ती प्रचितीच प्रत्येकाने घ्यावी. कारण त्या आवाजामध्ये जे काही भावना आहेत आणि जी काही सामर्थ्य आहे मला वाटतं, आणि अशाच प्रकारे त्या नामजपाचं जेव्हा लावलं जातं, ऑडिओ भगवंतांचे, प्रभुपादांचे ऐकले जातात, की तिथे प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की मंत्र हा जितक्या जोरात म्हणता येईल, की मग त्या मंत्राला कुठल्याही प्रकारची, मला असं वाटतं, मग मी म्हणणार नाही कुणाला, जे आध्यात्मिक आणि जे भक्त आहेत मला नाही वाटत त्यांना कुठलीही अशी लाज वाटत असेल की आपण जोर जोरात, कारण मग तुम्ही निरनिराळी गाणी, आणि अहो ज्या भगवंतांचे उत्सव आणि जे काही साजरं केलं जातं तिथे मोठी मोठी गाणी ना, काही त्याचा संबंध नसतो. अशा प्रकारे या भौतिक जगात चालू आहे. मग तिथे नामस्मरणाचं कुठलं आलंय हो, कुठलं आहे, की मला असं वाटतं त्या नामस्मरणाने समाज प्रबोधनच होणार आहे. आणि कुठेतरी ज्या बाजूच्या निगेटिव्ह एनर्जी सगळ्या असतील, एखादी एखादी व्यक्ती जर काही वाईट करायला प्रवृत्त होत असेल तर निश्चितच तो थांबेल त्याने. आणि म्हणून त्या मंत्राचं इतकं सामर्थ्य जे आपण पुढे जाऊन जाणणार आहोत, या मंत्राचं सामर्थ्य पूर्ण दिलेलं आहे, इतक्या जोरात तो मंत्र निश्चितच, की मग खूप आवाजात नाही पण निदान आपल्याला ऐकू येईल इतक्या आवाजात तरी तो म्हणावा. आणि प्रत्येक शब्दाचं महत्व आहे. मग हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे रामा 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 हरे हरे. हे राधे मला कृष्णाच्या भक्तीत ठेव. हरे म्हणजे भगवंतांची शक्ती आहे हो, कृष्ण, राधा ही भगवंतांची शक्ती. आणि म्हणूनच या आंतरिक शक्तीला की वर्णन असं केलेलं आहे की त्याप्रमाणे या हरे या नामाला की प्रत्येक शब्दाचा उच्चार हा त्याप्रमाणे केला गेला पाहिजे. आणि म्हणूनच कुठेही घाई न करता की राऊंड संपवायचे आहेत तेवढं पटापट करायचं आहे नाही, प्रत्येक उच्चारामध्ये मग जसं जसं तुम्ही नामस्मरण करण्याचा सराव वाढवाल किंवा तुम्ही जसं करत जाल आणि तितकं त्याच्यावर केंद्रित करणं ते तर महत्वाचं आहेच, परंतु ते उच्चार आपोआप मग की जितकं तुम्ही, जे संस्कृत उच्चार नाहीयेत तिथे साधे उच्चार आहेत सगळे, परंतु ते योग्य पद्धतीने करणं हे अत्यंत आवश्यक आहे. मग भक्तिभावाने आणि एकाग्र चित्ताने करावा, की मग एकट्याने करावा, 10 जणांनी मिळून करावा, त्याला कुठलंही बंधन नाही, पण तो आदरपूर्वक
की जो काही आपण करतो आहोत तो भगवंतांचं नामस्मरण. जसं म्हटलं की भगवद्गीतेचं अध्ययन करायला बसले आहात, तर मला नाही वाटत कोणाला सांगण्याची गरज पडेल की कोणी पवडून वाचतंय, कोणी पवडून झोपून ऐकतंय किंवा असं नाही. कारण तिथे तो मान दिला आवश्यक आहे. तुम्ही कशाचं, कुठल्या भगवंतांच्या उपदेशाचं अध्ययन करता आहात. त्याचप्रमाणे या नामजपाचं सुद्धा महत्व आहे. मग कोणत्याही स्थळी, एक कुठल्याही दिशेला मग ते कुठलंही बंधन नाही. तुम्ही निश्चितच मग अंघोळ तथापि कुठल्याही वेळेला जप करता येईल. मग ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ निश्चितच खूप योग्य आहे. पहाटे 4:30 ते 5:30 हा जो ब्रह्ममुहूर्ताचा काळ आहे, तेव्हा जप करणं हे अत्यंत निश्चितच खूप श्रेयस्कर आहे. आणि मग स्नानापूर्वी केला तरी आपण म्हणतो, "मन चंगा तो काकोटी में गंगा." तसं मन पवित्र, मनापासून ते करणं हे महत्वाचं आहे. म्हणून तो स्नानापूर्वी गेला तरीही चालतो आणि स्नानानंतर केला तरीही चालेल. जप हे 108 मणी असलेल्या तुळसी मालेवरच करावं, की ज्या गोपी म्हटल्या आहेत 108 गोपी आणि म्हणून त्या माळेवरच तो जप करावा. आणि मग काय करू नये, तर महामंत्राच्या काहीच शब्दांचा फक्त उच्चार नाही, की पटापट म्हटलंय, मग त्याच्यातले सगळे शब्द म्हटलेत की नाही याचा नीट विचार करून ते म्हणावं. घाई करू नये. माळेतील कृष्ण मण्यावरती जप करू नये. आता हा जो कृष्ण मणी आहे, हा मेरुमणी आणि हा गुरुचं हे दाखवतो. तुम्हाला माझा दिसत असेल साईड, तर ही जपमाळ आहे आणि हा कृष्णमणी आहे. तर इथे कुठेतरी ही सुरुवात आणि हा इथून आरंभ आणि शेवट आणि पुन्हा ती वळवावी माळ. म्हणजे इथूनच पुन्हा क्रॉस न करता त्या कृष्णमण्याला कधी क्रॉस करू नये आणि तिथून पुन्हा जिथून संपलंय तिथूनच पुन्हा सुरुवात करावी. जेव्हा एक माळ होते 108, तेव्हा 109व्या मण्यावरही हा जप करू नये. आणि त्याला सुमेरू, त्याला गुरुमणी म्हटलंय. मग त्याची अनेक कारणं आहेत, जी मी सांगेन तुम्हाला, की मग का करू नये? कारण त्याला कुठेतरी ते गुरु शिष्याचं, मग ज्या गुरूंनी तो महामंत्र दिलेला आहे किंवा त्या मंत्राविषयीचे महात्म्य जे आहे आणि म्हणून ती आरंभ आणि ते ते कुठेतरी मार्क करतं. ते कुठेतरी सुरुवात त्याची आणि कुठेतरी शेवट नोंदवत असतो. म्हणून त्याच्यावरती जप न करता बाकीचे 108 म्हणून 108 गोपी म्हटले, ते 108 वेळेला नामस्मरण केलं गेलं पाहिजे. हे महत्वाचं आहे. 108 या संख्येचं महत्व हे दिलेलं आहे आणि म्हणून त्या कृष्णमण्यावरती जप करू नये आणि मग कॉन्सन्ट्रेट करा हो. कारण मग कुठलीही गोष्ट करताना जेव्हा अगदी मोबाईलवर WhatsApp बघत असता, तेव्हा इकडे-तिकडे काही लक्ष नसतं. मग टीव्ही बघताना किंवा मोबाईल बघताना, वर्तमानपत्र वाचताना मग जप करू नये. जप करताना पूर्ण लक्ष केंद्रित. मग लक्ष केंद्रित करणं हाच मोठा टास्क असतो. मग तुम्ही इतर काही बघताना करणं तर खूप चुकीची गोष्ट आहे. म्हणूनच पूर्णपणे फोकस. मग जप करण्याचे फायदे काय आहेत? तर बघा सगळेजण किती मनामध्ये भाव किती निर्मळ भाव आहेत आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. आणि मग ज्या कर्मफळांपासून मुक्ती मिळते, की जी काही कर्मफळं असतील, की जी काही कर्म केलेली असतील सकाम कर्मातली, त्या फळांपासून सुद्धा मुक्ती मिळण्याची हा एकमेव मार्ग आहे. जसं आपण म्हटलं, की इतर कुठलाही मार्ग नाही, तसं या मार्गातून निश्चितच त्या कर्मफळांपासून सुद्धा मुक्ती. मग जी काही सकाम कर्म, जी काही कर्म केली असतील, की ज्या कर्माची फळं भोगायला लागणार आहेत, ती कर्माचे फळं सुद्धा त्याच्यापासून मुक्ती मिळू शकते. वाईट सवयी, व्यसनांपासून मुक्ती मिळू शकते. ज्या हिप्पींना आपण बघतो, ज्या प्रभुपादांनी परदेशामध्ये जाऊन, की जे अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले होते, असे शिष्य बनले प्रभुपादांचे. कारण त्यांचं पूर्ण जीवनच ट्रान्सफॉर्म केलं. पूर्ण जीवन मनपरिवर्तन करून, की सध्याच्या अवस्थेत आपण ज्या विचार आणि इच्छांचे गुलाम झालेलो आहोत. कारण आपण त्याच्या कह्यात जातोय. आपल्याला ती गोष्ट हवीच आहे. म्हणून आपण स्वतःभोवती त्याचं वलय आणि मग त्याच गोष्टीचा सतत विचार करून आपण स्वतःचं मन, बुद्धी या सगळ्याची वाट लावतो. आणि सो कॉल्ड मग त्या प्रकारे आपण त्या स्वतःलाच त्या पूर्ण दरीमध्ये फेकतो. पण तसं न करता म्हणून या नामस्मरणाचा मार्ग हा निश्चितच कुठेतरी या मार्गातून आपल्याला एक उत्तम औषध, उत्तम मेडिसिन म्हणून हे निश्चितच योग्य आहे. आणि म्हणून या व्यसनांपासून मुक्ती मिळू शकेल. चिंता तणावापासून बघा किती वैष्णव म्हणून प्रभूजी सांगतात नामनिष्ठ प्रभूजी, की आम्ही आश्रमात इथे आम्ही देवळामध्ये आहोत. आम्हालाही सगळ्या गोष्टी करायच्या असतात. पण आम्हाला उद्याची चिंता किंवा आमच्या मनामध्ये तेच विचार नसतात. कारण कृष्ण भक्ती करतायत आणि बघा किती सुंदर प्रकारे संकीर्तन करताहेत. चिंता तणावापासून चेहऱ्यावर दिसतायत का नाही? कारण पूर्णपणे भगवंतांशी जोडले गेलेले आहेत. आणि म्हणूनच भगवंतांच्या नामस्मरणामध्ये ते मृदंग, टाळ याच्या सगळ्यावरती तो ताल धरलेला आहे. बघा किती सुंदर आणि अशी मनःशांती मिळणारच हो. कारण ते मन पूर्णपणे एकाग्र केलेलं आहे भगवंतांच्या सेवेमध्ये. अशा या परदेशामध्ये आपण बघतोय बघा, की सगळ्यांनी वस्त्र धारण करून आणि आपला हा
पारंपरिक पोशाख पूर्णपणे धारण करून सर्वजण सुंदर असं संकीर्तन करतायत आणि खरा निर्मळ आनंद याच्यातून मिळतोय, आत्मज्ञान मिळतंय, समाज प्रबोधन साधलं जातं, की जिथे समाजामध्ये काही वाईट प्रवृत्ती असतील त्याही त्यापासून परावृत्त होतील, अशा प्रकारे आत्मज्ञानही साधलं जातं. मग अशा प्रकारे या महामंत्राविषयी कितीतरी थोर लोकांनी काय उच्चार काढलेले आहेत. तर जॉर्ज हॅरिसन म्हणतात, की ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असं घडायला लागलं, की त्याची म्हणून मी म्हटलं, की त्याची प्रचिती प्रत्येकाच्या जीवनामध्ये काय त्यांनी आमूलाग्र बदल घडतायत. मग अनेक दिग्दर्शक आहेत, जसे हे जीन क्लार्क हालीचे सर्वात तरुण दिग्दर्शक फ्रान्सचे आहेत. 29 वर्षाच्या वयामध्येही हे अल्बर्ट फोर्ड, की जे फोर्डचे मालक आहेत, की ज्यांनी अनेक इस्कॉनच्या मंदिरांना देणग्या दिल्या आहेत आणि ज्या कृष्ण भावनेमध्ये ते जगतायत, की हरे कृष्णाच्या या जपामुळे, हरे कृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील अनेक चढ-उतार बघितलेत. मग त्या स्टेजला पोहोचण्यासाठी उत्तम एक सगळं मिळणं इतकं सोपं नव्हतं. तरी पण त्या चढ-उतारांमध्ये आत्मविश्वासाने आणि मनःशांतीने मी ते पार करू शकलो. आपण म्हणतो तो जगी सर्व सुखी असा कोण आहे सांग? समर्थांनी म्हटलंच आहे, कारण कोणीच सुखी असा नाही. पण मग तो सुखाचा मार्ग, मग हे सगळं क्षणभंगुर आहे हो. या भौतिक जगातलं सुख हे सगळं क्षणभंगुर आहे, तात्पुरतं आहे. आणि म्हणून हा निर्मळ आनंद, निर्व्याज आनंद या कृष्ण भावनेमध्ये निश्चित, आणि ती कृष्ण भावना या महामंत्राने जोपासली जाते. असे अनेक आपण बघतोय, की मग एखादी मॉडेल असेल, ती बघा की विश्वास बसणार नाही, की हीच त्या Vogueच्या मासिकावरची ही ॲन शॉफ्सर्ड ही मॉडेल आहे, की जिनी आता साडी धारण करून आणि ती नामस्मरणाच्या भगवंतांच्या नामस्मरणामध्ये पूर्ण विलीन झालेली आहे. जप केल्याने मला वाईट सवयी सोडण्यास मदत झाली. त्यामुळे माझी गोष्टींकडे पाहण्याची दृष्टी बदलली. किती सुंदर हे विचार प्रत्येकाने मांडलेले आहेत. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलं, की या नामस्मरणाचं महत्व, आणि नामस्मरण हा कलियुगातील एकमेव यज्ञ आहे आणि तुम्ही नामस्मरण करा आणि आनंदी राहा. असा हा अष्टांग योगातून आपण आत्मसंयम योग, आणि कशा प्रकारे नामस्मरण या भक्तीच्या मार्गावरती नामस्मरण हे एक प्रिस्क्रिप्शन आहे हो त्याचं. आणि म्हणूनच भगवंतांची सेवा आणि नामस्मरण हे भक्तीकडे नेण्याचे मार्ग आहेत. मग ज्या भक्तीच्या टप्प्यामध्ये आपण म्हणतो, की श्रद्धा मनामध्ये पहिलं, मग साधुसंग, भजन क्रिया, आणि मग ह्या ज्या सगळ्यातनं जी अनर्थ निवृत्ती मिळवायची तीच पुढे भगवंतांच्या भक्तिमय अशा, प्रेममय अशा भक्तीमध्ये पोहोचवणार आहे. आणि असा हा भक्तीचा सर्वोत्तम मार्ग आहे. भगवंतांना साष्टांग दंडवत, श्री श्री राधा गोविंदांना साष्टांग दंडवत करून आपण अध्ययन आज इथे संपवतो आहोत. 6वा अध्याय इथे संपलाय. रेकॉर्डिंग थांबवते.